फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल धनश्री क्लासेस। मुलांना आपला आजचा जो विषय आहे तो आहे सप्तरंग मराठी पाठ्यपुस्तक अभ्यास पुस्तिका म्हणजे वर्कबुक आहे। आणि या वर्कबुकमधील बघा, इथे चॅप्टर नंबर 5 जो आहे आपण टेक्स्टबुकमध्ये हलेसने ते बघितलेला आहे, त्यातील क्वेश्चन आन्सर्स देखील बघितलेले आहेत। आपण वर्कबुकमधील त्यामधील क्वेश्चन आन्सर्स इथे सॉल्व करणार आहोत, ठीक आहे। मित्राची मदत, तर त्यातील पहिला प्रश्न आहे, खालील शब्दांचे इंग्रजीत अर्थ लिहा। जे मराठी शब्द दिलेले आहेत आणि आपल्याला त्याचे इंग्लिशमध्ये वर्ड्स इथे लिहायचे आहेत, अर्थ लिहायचे आहेत। इथे ब्रॅकेटमध्ये ते सर्व अर्थ दिलेले आहेत, आपल्याला शोधून लिहायचे आहेत। तक्रार म्हणजे कंप्लेंट, मदत हेल्प, अभ्यास स्टडी, विनंती रिक्वेस्ट, पश्चाताप रिमोर्स, कृत्य डीड। तर ठीक आहे, इथे तुम्ही स्पेलिंग व्यवस्थित बघू शकता आणि परत व्यवस्थित लिहू शकता। पुढचा प्रश्न आहे, चूक की बरोबर ते लिहा। सुनीलने मोहनचे आभार मानले, चूक। सुनीलचे आई वडील डॉक्टर होते, चूक। बाईंनी मोहनला सुनीलची मदत करायला सांगितले, बरोबर। मोहनला खूप पश्चाताप झाला, बरोबर। आणि लास्ट आहे, दुसऱ्याची मदत केल्याने आपला फायदा होत नाही, तर हे चूक आहे। पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा। इथं ब्रॅकेटमध्ये शब्द दिलेला आहे, ते शब्द आपल्याला खाली लिहायचे आहेत आणि वाक्य पूर्ण करायचं आहेत। परीक्षा सुरू झाली, निकाल पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटले, डॉक्टरांनी विश्रांती घेण्याचा सल्ला दिला, सुनीलने बाईंकडे तक्रार केली नाही, मोहनला त्याच्या श्रीमंतीचा गर्व होता, ठीक आहे। पुढचं आहे, वर्तमान काळातील योग्य रूप वापरून खालील वाक्य पूर्ण करा। तर इथे वर्ब दिलेले आहेत, म्हणजे इथे काही शब्द दिलेले आहेत, आपल्या वर्तमान काळामध्ये शब्द व्यवस्थित लिहायचे आहेत आणि वाक्य पूर्ण करायचं आहेत। मी रोज सकाळी अभ्यास करतो, इथे कर दिलेला आहे, आपण लिहायचं आहे करतो। वर्तमान काळात आपल्याला शब्द हे लिहायचे आहेत आणि वाक्य पूर्ण करायचं आहे। बाबा रोज खाऊ आणतात। त्यानंतर पुढचं आहे बघा, संजय ऑफिसमधून लवकर घरी येतो, आम्ही रोज एकत्र शाळेत जातो, मुले रोज शाळेच्या मैदानात खेळतात, ठीक आहे। पुढचा जो प्रश्न आहे, खाली शब्दांचे समान अर्थी शब्द लिहा। तर इथे ब्रॅकेटमध्ये शब्द दिलेले आहेत, आपल्याला ते शोधून इथे लिहायचे आहेत। पहिला आहे नावाजलेल्या म्हणजे प्रसिद्ध, दुसरा आहे गर्व अभिमान, अभ्यास सराव, आश्चर्य नवल, आभार धन्यवाद। पुढचं आहे 6 नंबरचा क्वेश्चन आहे, विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा, म्हणजे ऑपोजिट वर्ड्स इथे आपल्याला शोधायचे आणि ते आपल्याला लिहायचे आहेत। दिवस दिवसच्या विरुद्ध येईल रात्र, नवीनच्या विरुद्ध येईल जुने, चांगला त्याच्या विरुद्ध आहे वाईट, आठवण त्याच्या विरुद्ध आहे विसर, फायदा त्याच्या विरुद्ध आहे तोटा। आणि पुढचा प्रश्न आहे बघा, खालील नामे कशी तयार झाली आहेत, नामे म्हणजे नाऊन, हे पा व दिलेल्या शब्दांपासून तशी नामे तयार करा। तर इथे बघा, जसं एक एक्झाम्पल दिलेलं आहे, जसे की लहान असणे म्हणजे लहानपण, तसंच आजारी असणे म्हणजे आजारपण, मोठे असणे म्हणजे मोठेपण, शहाणे असणे म्हणजे शहाणपण, म्हातारे असणे म्हणजे म्हातारपण, ठीक आहे। आणि लास्ट जो क्वेश्चन आहे बघा, वचन बदला। तर वचन आपल्याला एक वचन असेल तर अनेक वचन, अनेक वचन असेल तर एक वचन, अशा पद्धतीने लिहायचं आहे। तर शाळा तर शाळाचं शाळाच येईल, वर्ग वर्गचं वर्गच येईल, मित्र मित्र वरती डॉट येईल इथे बघा, आणि शहरचं शहर येईल, ठीक आहे, इथे मात्रा येणार आहे वरती। आणि पुढचा प्रश्न जो आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा। इथे बघा, प्रश्न काय आहे की मोहन इतरांची मदत का करत नसे, तर मोहनला काय होते की त्याच्या श्रीमंतीचा गर्व होता, कारण मोहनला त्याच्या श्रीमंतीचा गर्व होता म्हणून तो इतरांची मदत करत नसे। पुढचा प्रश्न आहे, बाईंनी मोहनला काय सांगितले, इथे सुनीलला होतं तर इथं प्रिंटिंग मिस्टेक होती, तर क्वेश्चन काय येईल की बाईंनी मोहनला काय सांगितले, तर बाईंनी मोहनला सुनीलची मदत करण्यासाठी सांगितले, कारण सुनील हा नवीन आलेला मुलगा होता। पुढचा प्रश्न आहे, सुनीलने कोणता निर्णय घेतला, तर सुनीलने मोहनला मदत करण्याचा निर्णय घेतला। पुढे आहे, मोहन व सुनीलला किती टक्के गुण मिळाले, मोहन व सुनीलला 96% गुण मिळाले। त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मोहनने सुनीलचे आभार का मानले,
उत्तर आहे कारण सुनीलने मोहनची मदत केली होती. त्याच्या पुढील प्रश्न आहे बघा, मोहनला कशाचा पश्चाताप झाला? तर मोहनला आपण सुनीलला मदत केली नाही याचा पश्चाताप झाला. ठीक आहे, ज्यावेळेस मोहनच्या घरी सुनील आला आणि सुनीलला बघून मोहनला फार आश्चर्य वाटलं. मग त्याला वाटलं की हा जो सुनील आहे तो आपल्याला मदत करण्यासाठी आला आहे पण आपण त्याला मदत केली नाही याचा त्याला पश्चाताप झाला. या पाठातून आपण काय शिकलो? तर या पाठातून आपण काय शिकलो की दुसऱ्याची मदत केल्याने आपला पण फायदाच होतो, म्हणजे नेहमी दुसऱ्याची मदत करावी. ठीक आहे, आणि लास्ट क्वेश्चन जो आहे तो त्या क्वेश्चनचा आन्सर हे प्रत्येकाला लिहायचा आहे. आपला इथे अनुभव इथे लिहायचा आहे तो 3-4 वाक्यामध्ये. प्रश्न काय आहे की तुम्ही नेहमी मित्रांना मदत करता, एखादा प्रसंग इथेला इन्सिडेंट आपल्याला लिहायचा आहे. तर आपण आपल्या मित्रांना कशा पद्धतीने मदत केली ह्याचं 1-2-3 वाक्यामध्ये आपल्याला इथे उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण वर्कबुकमधील मित्राची मदत हा जो चॅप्टर आहे त्यावरील क्वेश्चन आन्सर्स इथे बघितलेली आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल वाटेल, नक्की समजला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.